सर्व मानवजातीला माझं अभिवादन। माझ्या कवितेचं शीर्षक आहे शिवबा। जातीपातीच्या दंगलीत पडणारे मुडदे पाहत होती भारतमाता। जातीपातीच्या दंगलीत पडणारे मुडदे पाहत होती भारतमाता। तेव्हा वाटलं आज माझा शिवबा हवा होता। नको तो रंग पांढरा हिरवा निळा आणि भगवा, नको तो रंग पांढरा हिरवा निळा आणि भगवा। 18 पगड जातींना एकत्र करून लढणारा शिवबा फक्त हवा। भेकड वासनेला बळी पडली होती निर्भया, भेकड वासनेला बळी पडली होती निर्भया। तेव्हा तुम्ही हवा होतात शिवराया। परस्त्री माते समान ही ओळ सर्वांनी शिकावी, परस्त्री माते समान ही ओळ सर्वांनी शिकावी आणि शिवकालीन चौरंग शिक्षा आठवावी। अजूनही शिवबा मावल असा झाला नाही सूर ताल आणि राग, अजून सुद्धा शिवबा मावल असा झाला नाही सूर ताल आणि राग। आणि नाकारेल माझ्या राजाला असा एकही नाही वाघ। अनेकदा स्वतःला शिवबाचा मावळा म्हटलास, अनेकदा स्वतःला शिवबाचा मावळा म्हटलास, पण श्रद्धा अंधश्रद्धेतला फरक नाही समजलास। बंद कर माणसा ते भोंदूला बाबा म्हणायचं, बंद कर माणसा ते भोंदूला बाबा म्हणायचं। एकदा बोललं शिवबाचं काहीच कमी पडणार नाही वचन मराठी मातीचं। इथं देशाच्या भविष्याला आणि पोशिंद्याला रस्त्यावर उतरावं लागतं, इथं देशाच्या भविष्याला आणि पोशिंद्याला रस्त्यावर उतरावं लागतं। तेव्हा महाराज तुमचं व्यवस्थापन आठवतं। स्वराज्यात शेतकरी होता राजा, गरिबाला होता न्याय, स्वराज्यात शेतकरी होता राजा, गरिबाला होता न्याय आणि सुखी होती माझी ही रखणीमाय। धन्य तू माता रणरागिणी जिजा, धन्य तू माता रणरागिणी जिजा। तुझ्या बाळासारखा अजून एकही झाला नाही राजा। शेवटची फक्त एकच ओळ आहे का? इथं शोकसभा झाली की माणूस संपतोय, इथं शोकसभा झाली की माणूस संपतोय। तिथंच राजा माझा गेली 350 वर्ष झाली जगतोय, गेली 350 वर्ष झाली जगतोय। धन्यवाद।